नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. नमस्कार सर. वीर, तू कोणकोणती झाड बघितली आहेस? सर, मी आंबा, पेरू, चिंच, सीताफळ, बाभूळ, साग ही झाड बघितली आहेत. वा वा वा, खूप झाड बघितली आहेस तू. तुझ्या शेजारी कोणते अंकल असतात? माझ्या शेजारी गायकवाड अंकल असतात. अरे वा वा, गायकवाड अंकलच्या घरासमोर कोणकोणती झाड आहेत? त्यांच्या घरासमोर एक थोडा मोठा शेवग्याचं झाड आहे. वा वा, शेवग्याचं झाड आहे. बर, मला सांग बरं, हे झाड कसलं आहे? अगदी बरोबर ओळखलं. बरं, या झाडांची फुलं दिसत आहे तुला? हो. या फुलांचा रंग सांग कसा आहे? सर, या फुलांचा रंग पांढरा आहे. फुलांचा रंग पांढरा आहे, अगदी बरोबर. बरं, पानांचा रंग कसा आहे? या फुलांच्या पानांचा रंग हिरवा आहे. छान, पानांचा रंग हिरवा आहे. तर वीर, आज आपण इयत्ता चौथीच्या पाठ्यपुस्तकातील 15वा क्रमांकाचा जो पाठ आहे, आनंदाचं झाड, या पाठाचा या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. या पाठाच्या लेखिका आहे लीला शिंदे, आणि त्यांनी सांगितलंय की लेखिकेच्या अंगणात सुद्धा शेवग्याचं झाड होतं, आणि त्याच्यावर कोणकोणते पक्षी यायचे आणि त्या पक्ष्यांची ओळख कशी झाली ती या पाठामध्ये आपण बघणार आहोत. चालेल? चालेल सर. ओके.